नमस्कार किसान भाइयों, स्वागत है आपका ट्रैक्टर गुरु यूट्यूब चैनल पे। शुरू करने से पहले ट्रैक्टर से जुड़ी कोई भी जानकारी पाने के लिए हमारे चैनल ट्रैक्टर गुरु को सब्सक्राइब करना ना भूलें। शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी कंपनीने ऑर्चर्ड ट्रॅक्टरमध्ये आपला सगळ्यात मोठा ट्रॅक्टर 36 HP काढलेला आहे की जो शेतकरी डाळिंब द्राक्ष बाग आहे की त्यांना गरज होती. कारण ह्यामध्ये आता ब्लोअर आपले बाहेरून कंपनी बाहेर परदेशातून ब्लोअर येतात, MS म्हणा किंवा चिमा ड्रॅगन. तर त्यासाठी कुठलेही HP कमी न पडता ही 36 HP ट्रॅक्टर आपण काढला. आणि ह्यामध्ये तुम्हाला 4 व्हील ड्राईव्ह आहे, पॉवर स्टेरिंग आहे, त्यानंतर पूर्ण क्लचमध्ये ऑइलमध्ये बुडलेले ब्रेक आहे त्याला, की जेणेकरून मोठ्या ट्रॅक्टरला जी ब्रेक सिस्टीम आहे ऑइल ब्रेक ती सिस्टीम ह्याला दिलेली आहे. आणि त्यानंतर हा 36 HP ट्रॅक्टर आहे की महत्त्वाचा हा मुद्दा आहे की 36 HP ट्रॅक्टर आहे. 3.5 बाय 7.5 फूट लांबी रुंदी त्याची आहे. हा शेतकऱ्यांसाठी एकदम बेस्ट डिसिजन आहे. आणि द्राक्ष बाग आहेत, डाळिंब बाग आहेत आणि इतर ऊसातील मशागतसुद्धा हा करू शकतो व्यवस्थित. त्याला पहिलं तर एकतर 5 वर्षाची वॉरंटी आहे. इंजिन, गिअरबॉक्स आणि हायड्रोलिक सिस्टमला 5 वर्षाची वॉरंटी आहे. ह्याची टायर साईज आहे ती पाठीमागची ती 9.5-24 आणि 8.3-24 असे 2 साईजमध्ये येते. आणि पुढची ती टायर साईज आहे ते 180/85 D12 अशी येते. ओपन केला आपण पहिल्यांदा दिसते आपल्याला सर तो पहिला भाग आहे तो बॅटरीचा. तो एक साईड बॅटरी दिली जाते आपल्याला. एक साईड बॅटरीला 1 वर्षाची वॉरंटी असून त्याचा वरचा सेक्शन आहे तो एअर क्लिनर आहे, तो ड्राय एअर क्लिनर आहे. त्यामध्ये तुम्हाला 2 प्रकारच्या जाळ्या आहेत, एक इनर आणि आउटर अशा 2 प्रकारच्या जाळ्या आहेत. ही पाहिली तर पहिल्यांदा दिसते ती आपल्याला ही आउटर जाळी आणि ही एक त्याची छोटी ती इनर आहे. यातून काय केलं, हवा शुद्ध केली जाते. जो धुरळा असतो तो आत ओढून घेतला जातो, ह्याच्यात घेतला जातो जाळीमध्ये आणि आत पाठवली जाते ती स्वच्छ हवा पाठवली जाते. त्यामुळं काय होतं की इंजिनची लाईफ वाढते आणि ॲव्हरेज चांगलं बसतं. त्यानंतर याला सिस्टम बी एकदम सोपी, साधी, सरळ आणि एकदम सहज आहे की असे फक्त वरून दाबला जातो, त्याच्यावरती पॅकिंग बसतं, बसवतील पॅकिंग. त्याचबरोबर वॉटर सेपरेटर दिलेला आहे. म्हणजे जे काय आधुनिक सुविधा द्यायच्या आहेत ते सगळ्या ह्यामध्ये दिलेल्या आहेत तुम्हाला ट्रॅक्टरमध्ये. त्यानंतर येतोय भाग तो हा दिसतो तो हा रेडिएटर आहे. त्यामध्ये कूलंट आहे आणि हा कूलंटवरती कूल केला जातो, थोडक्यात वॉटर कूल म्हणलं तरी चालेल. त्यानंतर त्यामध्ये दिलेले आहे ते पाठीमागं कूलंटची टाकी, एक साधा अर्धा लिटरची टाकी येते. आणि हा ट्रॅक्टर आहे तो 3 सिलेंडर इंजिनचा ट्रॅक्टर आहे. 3 सिलेंडर म्हणलं जातं आणि साध्या पंपातला आहे. हा 3 सिलेंडर इंजिन असून ह्यामध्ये एक वैशिष्ट्य असं आहे की हा ट्रॅक्टर हा 36 HP असून ह्या 3 सिलेंडर इंजिनमध्ये त्याला ॲव्हरेज चांगलं आहे आणि त्याबरोबर ह्याची ताकद बी चांगली आहे. कारण ह्याचा रिव्हर्स PTO-HP आहे 28.87 म्हणजे जवळजवळ 29 HP पर्यंत PTO-HP आहे त्याचा. ह्याची सर्व्हिसिंग, पहिली सर्व्हिसिंग 150 तासाला होते. त्यानंतर सर्व्हिसिंग आहे ती प्रत्येक 250 तासानंतर सर्व्हिसिंग केली जाते. आतील आणि बाहेरचा हा पूर्णपणे ऑइल ब्रेक आहे ट्रॅक्टर आपला. जसा की मोठा ट्रॅक्टर आपल्या ऑइलमध्ये बुडालेले ब्रेक आहेत तसेच ह्याला बी ऑइलमध्ये बुडालेले ब्रेक आहेत. आणि ह्याची ब्रेक सिस्टीम एकदम छान आहे. आपल्याला त्याबरोबर आपल्याला सेफ्टीसाठी हँड ब्रेक दिलेला आहेत की तुम्हाला इतर वेळेस आपला लावून गेला ट्रॅक्टर तर हँड ब्रेक लावले असतात तर ट्रॅक्टर पुढे जात नाही, काय नाही. त्यामुळे त्याला एक हँड ब्रेकची फॅसिलिटी दिली. ह्या दिसतात तुम्हाला ते लिफ्टिंगच्या पट्ट्या आहेत की जे तुम्हाला अवजार लावला असता वरती खाली उचलण्यासाठी ह्या दिलेल्या आहेत पट्ट्या जर बघितल्या तर तुम्हाला जाणवेल की ह्या इतक्या हेवी आहेत की तुम्हाला मोठ्या ट्रॅक्टरला ज्या पट्ट्या दिलेल्या आहेत त्या लहान ट्रॅक्टरला दिलेल्या आहेत आपण आता ह्याचं जॉन डीरनं. त्यानंतर ह्याची कॅपॅसिटीच आहे 1 टनापर्यंत, साधारण 920 किलोपर्यंत हे सहज लिफ्टिंग करू शकतं. जो पाठीमागची कामं करण्यासाठी दिलेला आहे लॅम्प आहे, म्हणजे ते तुम्हाला रात्रीचं जर काय काम करायचं झालं तर हे तुम्ही लॅम्प लावू शकता, लॅम्पवरती काम करू शकता. हा आहे तो रिफ्लेक्टर दिलेला आहे. जर का रात्रीच तुम्ही ट्रॅक्टरचा घेऊन चालला असेल आणि तर पाठीमागून येणाऱ्या वाहनाला तुमचं पुढे एक वाहन आहे किंवा काय आहे तर रिफ्लेक्ट होण्यासाठी हा रिफ्लेक्टर दिलेला आहे. जेणेकरून आपल्या जशा 4 व्हीलर गाड्यांना इंडिकेटर दिले त्या पद्धतीने इंडिकेटर दिलेले आहेत. दोन्ही टायरच्या बाहेरची रुंदी जी ती 3.5 फूट रुंदी आहे, 3.6. ह्याच्यामुळे तुम्हाला काय आहे की बागेमध्ये किंवा फळबागेत किंवा डाळिंबीच्यात किंवा द्राक्ष बागेत तुम्हाला आरामात हे चालू शकतं किंवा 5 फूट पट्ट्याच्या ऊसाच्या पट्ट्यामध्ये हे चांगलं चालू शकतो. आणि या ट्रॅक्टरमध्ये आपल्याला डबल PTO, इकॉनॉमी आणि स्टँडर्ड PTO दिलेला आहे. त्याचबरोबर स्टँडर्ड आणि इकॉनॉमीमध्ये फरक एकच आहे की कमी रेसवरती जास्त स्पीड मिळण्यासाठी इकॉनॉमी वापरला जातो आणि रेग्युलरला स्टँडर्ड वापरला जातो.
हा जो तो आता इकॉनॉमी टाकला, इकॉनॉमीला जर तुम्ही साधारणतः इथं दिलेलं आहे 20वरती ठेवला तुम्ही रेस, 20वरती ठेवलं तर तुम्हाला मागं 750चे RPM मिळेल. आणि हेच जर का तुम्ही पाठीमागं घेतलं स्टँडर्डला तर तुम्हाला साधारणतः 25वरती रेस ठेवावं लागेल, तर तुम्हाला 540 मिळेल RPM. ह्याच्यामुळं काय होतं की तुम्हाला जे लेटेस्ट ब्लोअर आहेत आत्ताचे जे आलेले आहेत द्राक्षासाठी, तुमचा चिमा, ड्रॅगन, MS वगैरे काय, तर ह्यांना तुम्हाला डबल फिटीवरती वापरू शकता तुम्ही. जसं तुमचे स्पीड असेल, तुम्हाला जसं स्पीड लागेल त्या पद्धतीनं तुम्ही वापरू शकता. त्यानंतर ह्यामध्ये ह्याला रिव्हर्स फॉरवर्ड गिअर सिस्टीम दिलेली आहे की जेणेकरून आतापर्यंत कुठल्याच ह्याला नव्हते. JCBमध्ये होती पहिली, त्यानंतर प्रथमच आपल्या जॉन डीयर ट्रॅक्टरमध्ये आली. आणि त्यानंतर ही जे आता बऱ्याच लोकांनी कॉपी करायला सुरुवात केली, पण ह्याची सुरुवात आणि ह्याचा जनक जर म्हणलं जातं तर जॉन डीयर म्हणलं जातं. ह्याला काय केलं जातं, तुम्हाला फॉरवर्ड टाकला तर हा ह्या स्पीडमध्ये तो पुढं जातो आणि हा रिव्हर्स टाकला तर हा ह्या स्पीडला मागे येतो. म्हणजे तुम्ही 1 2 3 4 ही गिअरमध्ये तुम्ही रिव्हर्स वापरू शकता, 1 2 3 4मध्ये तुम्ही फॉरवर्ड वापरू शकता. ही एक सिस्टम चांगली दिलेली आहे. तुम्हाला 10 वेळा मागं खाली गिअर बदलायची गरज नाही. एकदा सेटिंग करून ठेवलं, फक्त फॉरवर्ड रिव्हर्स टाकायचा आणि ओके. ह्याची जी बैठक व्यवस्था आहे, बैठक व्यवस्था ॲडजस्टेबल आहे. तुम्ही ह्याची उंची कमी देखील करू शकता. आणि द्राक्ष बागा किंवा फळबागामध्ये काम करताना ह्याच्या उंचीचाही काही म्हणजे प्रॉब्लेम येत नाही. ह्यात व्यवस्था एकदम छान आहे, बैठक व्यवस्था एकदम छान आहे. साईडला शिफ्टिंग गिअर आहेत A, B आणि इकडे 1 2 3 4 हे लो आणि हाय, आणि इकडे 1 2 3 4. आणि ह्याची खासियत ही आहे की तुम्ही जसं फॉरवर्डमध्ये 1 2 3 4 वापरू शकता, तसंच रिव्हर्समध्ये बी 1 2 3 4 वापरू शकता. म्हणजे हाय ह्या स्पीडला तुम्ही पुढे जाऊ शकता आणि हाय ह्या स्पीडला मागे येऊ शकता. त्याचबरोबर त्याला 32 लिटरची जी फ्युएल टँक दिलेली आहे ते पुढं दिलेली आहे आपल्याला. आणि आता ह्याला 4 व्हील ड्राईव्हचा एक गिअर आहे इथं लिव्हर. तुम्ही जर का लिंक केला वरती ओढला तर ते 4 व्हील ड्राईव्ह लिंक होतो, आणि जर तो खाली दाबला तुम्ही तर 2 व्हील ड्राईव्ह होतो. म्हणजे एकदम सोपं आणि सुटसुटीत फंक्शन आहे सगळं. साधा माणूस, असा जे शाळा न शिकलेला माणूस होता तो व्यवस्थितरित्या चालवू शकतो. आणि कुठलाही शेतकरी ह्याला चालवल्यानंतर 1 ते 2 दिवसात हा ट्रॅक्टर व्यवस्थित चालवू शकतो, आणि त्यानंतर त्याला दुसऱ्या कुठल्या ट्रॅक्टरवर बसायची इच्छासुद्धा होणार नाही. तर हे तुम्ही मल्टीपर्पज आहे, तुम्ही ऊसासाठी वापरू शकता, वाहतुकीसाठी वापरू शकता, छोट्या छोट्या ह्याच्यासाठी बागेसाठी, आणि तुम्हाला द्राक्षे, केळी किंवा दुसरे डाळिंब बागेसाठी तुम्ही वापरू शकता. करून तुम्ही कुठलाही ट्रॅक्टर म्हणजे कशातही वापरू शकता. याला 25 HP पर्यंत नांगर चालतो, कल्टिवेटर चालतो, तुमचं रोटावेटर चालतो 4 फुटी. आणि त्याचबरोबर तुम्हाला जे ब्लोअर आहेत सगळे कुठलेही असू द्यात, स्टँडर्ड ब्लोअरपासून साध्या ब्लोअरपर्यंत सगळे ब्लोअर चालतात. बघितलं तर हा सगळ्यात बेस्ट डिसिजन होईल शेतकऱ्यांचा. तर कशाचीच तुम्हाला कमतरता भासणार नाही. तुम्ही शेतीची कामं करू शकताय, इव्हन तुम्ही बागेतली कामं करू शकता, आणि फळबागा, डाळिंब असेल किंवा ऊस असेल, तर ही 4ही बागात काम करणारा ऑल इन वन ट्रॅक्टर आहे. ऑलराऊंडर म्हणलं तरी चालेल, कपिल देव. आणि ॲव्हरेजच्या बाबतीत जर विचार केला तर सगळ्यात बेस्ट आहे. आणि जिंदगीचा डिसिजन म्हणजे जॉन डियर. इस ट्रैक्टर की कीमत जानने के लिए नीचे दिए गए डिस्क्रिप्शन बॉक्स में ऑन रोड प्राइस नाम से एक लिंक दिया गया, उस पर क्लिक कीजिए और आसानी से इस ट्रैक्टर का प्राइस जानिए।